आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023। वेळ दुपारी 3 ते रात्री 9 पर्यंत। स्थळ आरपीडी हायस्कूल, सावंतवाडी, सिंधुदुर्ग। स्टॉल बुकिंग साठी संपर्क 90 67 92 77 62। 15 मिनिटात आज आम्ही सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात या रुग्णालयात ज्या काही विविध समस्या आहेत आणि ज्या काही रिक्त पदं आहेत, अजून पदं भरलेली नाही आहेत, तात्पुरत्या स्वरूपात काही मला वाटतं 104 इथे कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करणं गरजेचं आहे। त्यापैकी मला वाटतं निम्मेसुद्धा यांनी इथे पदं भरलेली नाही आहेत आणि निम्म्या यांच्या स्टाफच्या जोरावर आज इथे रुग्णांना सेवा देत आहेत। तर या संदर्भात आम्ही आज अधीक्षकांची वैद्यकीय अधीक्षकांची डॉक्टर एवळे सरांची आम्ही भेट घेतली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आम्ही सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांनी, आणि त्यांना एवढंच सांगितलं की ज्या काही आता वैद्यकीय सुविधा आहेत रुग्णांना त्या अपुऱ्या सुविधा मिळत आहेत। कारण डॉक्टर मला वाटतं जिथे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात ज्या डॉक्टरना चार्ज दिलेला आहे त्याच डॉक्टरना दोडा मारला चार्ज दिलेला आहे, तेच डॉक्टर पुन्हा मध्येच ओरसला जात आहेत। म्हणजे कायमस्वरूपी डॉक्टर इथे नाही आहे, त्यामुळे रुग्णांची जी काय हेळसांड होते ती कुठेतरी थांबली पाहिजेत। यासाठी आम्ही या संदर्भात चर्चा करण्यासाठी अधीक्षकांची आम्ही भेट घेतली आणि आपण बघतोय की ते सोनोग्राफीसुद्धा रविवारच्या वेळेला एकही डॉक्टर सावंतवाडीत नसतात। तर त्यांना आम्ही आता एक विनंती केलेली आहे की रविवारचे पेडियाट्रिक म्हणजे लहान मुलांचे डॉक्टर किंवा ज्या काही अत्यावश्यक सेवा देणारे जे डॉक्टर आहेत ते तुम्ही रविवारचे इथे कायमस्वरूपी ठेवा, कारण बाकी इतर डॉक्टर नसल्यामुळे रुग्णांना खूप हेळसांड रुग्णांची होते, रुग्णांना उपचार मिळत नाही आहेत। त्यांना शेवटी मग नाईलाज असतं गोवा बांबोई परत आपल्या जे दुसरं राज्य आहे त्या राज्यात जावं लागतं आहे। तर आता आपण बघतो इथे की स्वच्छतागृह आहेत ती अस्वच्छ आहेत, रुग्णांना सेवा देणारे जे काही वॉर्ड बॉय आहेत त्यांची कमतरता आहे, त्याच्यामुळे रुग्णांना सेवा मिळत नाही आहेत। तर आपण आता ह्या 5 ते 6 दिवसात ह्या सगळ्या ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या आम्ही रुग्णांना उपलब्ध करून देऊ असं आम्हाला आता अधीक्षकांनी सांगितलेलं आहे। त्याचप्रमाणे आम्ही आता 108 जे ॲम्ब्युलन्स सेवा इथे उपलब्ध असते, फ्री ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध असते सर्वसामान्य नागरिकांसाठी, तर त्या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांना विचारणा केली असता ते म्हणाले की जे काही नियर बाय ॲम्ब्युलन्स असतात तर त्यांना ते इंटरनल त्यांचा कॉल असतो आणि ते कॉल करून त्या ॲम्ब्युलन्स इथे अवेलेबल होते। तर आपल्या माध्यमातून त्या 108 ॲम्ब्युलन्सचं जे मॅनेजमेंट आहे त्यांना विनंती असेल की त्यांनी जे काय तात्काळ म्हणजे जो 1-1, दीड तास रुग्णांना ताटकळत बसावं लागतं, ॲम्ब्युलन्सची वाट बघत राहावं लागतं आहे, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजेत। रुग्णांना वेळीच उपचार मिळणं गरजेचं आहे, कारण एखादा ॲक्सिडेंट झालेला असेल तर त्या पेशंटला तात्काळ त्याचा उपचार मिळणं गरजेचं आहे। त्याला एखाद्या जर समजा आपल्याला बांबोलीला न्यायचं असेल, ओरसला न्यायचं असेल, कुडाळला न्यायचं असेल किंवा इतर सावंतवाडीतील खाजगी रुग्णालयात न्यायचं असेल तर त्यांना ही ॲम्ब्युलन्सची सेवा उपलब्ध होणं गरजेचं आहे। तर त्या संदर्भात सुद्धा आम्हाला त्यांनी सांगितलं की हे त्यांचा 108चा त्यांचा इंटरनल विषय असल्यामुळे तर त्यांनी ते मॅनेज करणं गरजेचं आहे, पण आपल्याकडनं जेवढी सुविधा रुग्णांना देता येईल ते आम्ही देऊ अशी आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली आहे। आम्ही त्यांना 15 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे। जर 15 दिवसात जर सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना सोयीसुविधा मिळाल्या नसतील तर राष्ट्रवादी आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहोत। मग आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू आणि त्यातून जर समजा कायद्याने सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असेल तर त्याला सर्वस्वी जबाबदार वैद्यकीय अधीक्षक असतील असं आम्ही आमच्या निवेदनाद्वारे त्यांना आमचं मत त्यांना सांगितलेलं आहे। तर त्याने आम्हाला 8 दिवसाची मुदत दिली, आम्ही 8 दिवसात त्या सोयीसुविधा उपलब्ध करून देऊ असं आम्हाला आज या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे। नक्कीच मागच्या सरकारमध्ये तुमच्याच राष्ट्रवादीचे आरोग्यमंत्री होते आणि ते असताना आपल्याकडनं या व्यवस्थेची किंवा आरोग्य विभागाच्या या दुरावस्थेची दखल घेतली गेली नाही असा आरोप तुमच्याच राष्ट्रवादीचे सत्ताधारी पक्षातले काही जे पदाधिकारी आहेत ते करतात। आमचे त्यावेळी जे आम्ही सत्तेत असताना आमचे आरोग्यमंत्री सन्माननीय राजेश टोपे साहेब होते, तर त्यांनासुद्धा आम्ही मला वाटतं औषधांचा पुरवठा जो होता तो कमी प्रमाणात होता, परंतु आम्ही त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी जो काय औषधाचा पुरवठा आहे तो मुबलक प्रमाणात इथे करून दिलेला होता। आपण बघतोय की कोरोनाचे जे काय व्हॅक्सिन होत्या त्यासुद्धा अवेलेबल करून दिलेल्या होत्या। बऱ्याचशा सोयीसुविधा या आमचे आरोग्यमंत्री असताना त्यांनी इथे आपल्या जिल्हा रुग्णालयाला असेल, उपजिल्हा रुग्णालयाला असेल
तर त्यांनी पुरवल्या होत्या. वेळोवेळी आम्ही त्यांचा पाठपुरावा केलेला. आम्हाला त्यावेळी वैद्यकीय अधीक्षकांनी सुद्धा बऱ्यापैकी सहकार्य केलेलं आणि त्यामुळे सर या पॅन्डेमिक इयरमध्ये आपण बऱ्यापैकी या रुग्णांना सेवा देऊ शकलो. कारण ते आमचे मला वाटतं 12-12 तास 18-18 तास आमचे आरोग्यमंत्री काम करत होते, ऑन फील्ड होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.